पहिला सेट कंप्लीट झाला, आपण भेटतो डायरेक्टच की तुम्हाला माहितीच आहे की पब्लिक किती असते का नाही. तुम्हाला पहिला सेट कंप्लीट झाल्यावर भेटलं. फ्रॉक स्टँड, नॉर्मल पुशअप काहीच नाही मारलं का, तर आपण डायरेक्ट प्रॅक्टिस केलं आहे. आणि बघा आज आपण जिम मध्ये काय काय मारलं माहितीये का, बायसेप, लेग. मी लेग मारलं 5 ला स्टार्ट केलं आणि 6 ला संपलं, कारण की लेग मी भरपूर स्लो मारतोय. आणि बायसेप मारलं फक्त 15 मिनिट, जास्त नाही मारलं तर वर्कआउटलाच गेला. 7 ला वरी आलं, स्ट्रेचिंग बिचिंग केलं लेगची. लेगला जास्त त्रास होत होता, मी स्ट्रेचिंग केलं. कमीत कमी 5 ते 6 मिनिट खाली गेले बरं का. माझं झालं तर कम्प्लीट आणि 5-6 फ्रेश व्हायला आपलं बरं का. तो टोटल आपल्याला खाली गेले. आज भरपूर लेट झाले, 8 वाजल्या 7. पहिला सेट कम्प्लीट झालाय. 10 का 11 मिनिट प्रॅक्टिस केले का. तर आपला एपिसोड कंटिन्यू करायचं का एपिसोड घ्यायचं, तर एपिसोडच घेऊ. 3 आहे आपला एपिसोड आज, की आता उद्या शूट होईल का नाही काय माहित. उद्या जिम बंद आहे बरं का भावांनो, म्हणून आपण आज बायसेप आणि लेग घेतलं आहे. उद्या आणि परवा आपल्याला आराम बरं ना. उद्या आपण आलं तर संध्याकाळी बाहेर जाऊ शूटला. उद्या तर आपलं जिम बंद आहे ना, मग आपण बाहेर जाऊ उद्या गार्डनला जाऊ, नसता घरीच प्रॅक्टिस करू. बघू आता उद्या कोण काय बघितलं काय. आपला झाला पहिला सेट, आपण डायरेक्टच केला आहे आणि आपल्या प्रॉपर जमत आहे म्हणलं का कुठतरी प्रॉब्लेम येते नंतर, त्याच्यामुळे नाही येत म्हणून समजून घ्या. पहिला सेट झाला, कारण की मी कॅमेऱ्याचा अँगल थोडं चुकीचा ठेवलाय. माझी पूर्ण बॉडी नाही दिसली गुडघ्याच्या वरी, कारण की जागा नव्हती ना, त्यामुळे मी तसंच ठेवलं. जाऊ द्या म्हणलं, कारण की नकोच वाटलं तर मला. आपण किती पागल आहे, कारण की आपला कॅमेऱ्याचा अँगल बरोबर नाही बसलता. आपण असं शूट करालतो, म्हणजे तू वरून समजलं ना. तर माझं बोलायचा अर्थ की ह्याच्या खाली दिसला तर ह्याच्यावरी दिस नाही गेलं, त्याच्यामुळे परत शूट करतोय बरं का. कारण की आपलं लक्ष नाही आज, कारण की आता पहिला सेट पण तसं झालंय, गुडघ्याच्या वरी शूट नाही झालं आणि खाली शूट झालं. कारण की गडबडीमध्ये मला कळलं नाही की काय करायचं काय नाही. तर माझं प्लॅन काय होता दिमागामध्ये, लवकर करा आणि घरला जावा. तर त्याच्यामुळे आपलं तिथे नुकसान झाली, इथे नुकसान झाली, तर आपले 5 मिनिट वाया गेली आहे. नेक्स्ट टाइम आपण काळजी घेऊ. पहिले कॅमेरा सेट झाला का नाही बरोबर बघू आणि नंतरला मग चालू करू. पहिला सेट आपला खराब गेला आहे. इथला तुम्ही 4 मिनिट आपले वाया गेले. इथून एवढं शूट झालं आणि पहिल्या सेटला इथून खाली शूट झालं. तर आता नेक्स्ट टाइम आपण काळजी घेऊ की पहिला कॅमेरा सेट झाला का नाही चेक करू, मग नंतरला मग स्टार्टअप करू बरं का भावांनो. तर आपले कमीत कमी मला वाटते 5 ते 6 आणि 7 ते 8 मिनिट वाया गेले, कारण की पहिलेच आपल्याला लेट झाले. आणि आलता आपण 4:45 आलता, आता झाल्यात 7. किती टाइम गेला का नाही, कारण की रोज आपण घरी असतो एवढं का. मला सांगितलंच आहे की, कारण की उद्या जिम बंद असल्यामुळे आज आपण 2 मारले, बायसेप आणि लेग. तर चला आता दुसरा सेट घेऊ, भरपूर वेळ झालाय. दुसरा सेट कंप्लीट झाल्यावर मग भेटला तर भेटू, नसतं नाही भेटू. तर आपला एपिसोड आहे 103 बरं का, लक्षात ठेवा.